हेलो फ्रेंड्स, वेलकम. स्वागत है मित्रांनो आपले विवेकानंद क्लासेस मध्ये पुन्हा एकदा. मित्रांनो, आपण बघतोय ओ कॅप्टन माय कॅप्टन या कवितेचे वर्ड्स शब्दार्थ. जवळपास आपण 30 शब्द बघितले आपल्या मागच्या लेक्चरपर्यंत. आता पुढचे शब्द बघूया. पुढचे शब्द सुरू करण्यापूर्वी मी पुन्हा आपल्याला सांगतो आहे की मागचे जे शब्द आपण घेतलेले आहे ते तुम्ही व्यवस्थित ऐकायचे आहे, त्याचा अर्थ समजून घ्यायचा आहे. जो व्हिडिओ तुम्ही बघितला त्याच दिवशी जर त्याच्यावर तुम्ही चर्चा केली किंवा ते ऐकलेत तर पुढचं थोडंसं सोपं जातं समजण्याकरिता. ओके, आता बघा, इथे 31वा जो शब्द आहे आपला, 31 नंबरचा जो शब्द आहे तो किती वेगळा शब्द आहे. म्हणजे कोणी इमॅजिन करू शकत नाही की या शब्दाचा असा सुद्धा अर्थ कवी कवितेमध्ये वापरू शकतो. शब्द जर बघितला तर आहे सम ड्रीम. आता सम म्हणजे काय? काही. आपल्याला सुरुवातीपासूनच माहिती तर आहे की सम म्हणजे काही प्रमाणात आणि ड्रीम म्हणजे काय? स्वप्न. आता ह्याचा जर अर्थ आपण असं घेतला शब्दशः भाषांतराच्या रूपाने तर त्याचा अर्थ निघतो काही स्वप्न. ओके, काही स्वप्न. स्वप्न पण अनेक नाही तर एकच, काही स्वप्न असा त्याचा अर्थ होतो. परंतु कवितेमध्ये हा शब्द फार वेगळ्या पद्धतीने वापरलेला आहे आणि त्याचा अर्थसुद्धा दिलेला आहे. इथे या शब्दाचा अर्थ दिलेला आहे, बघा इंग्लिशमध्ये इथे दिलेलं पण आहे पुस्तकामध्ये, हिअर समथिंग हार्ड टू बिलीव. म्हणजे इथे या शब्दाचा अर्थ काय आहे? ते काहीतरी विश्वास ठेवण्यास कठीण वाटणे. म्हणजे आपण विश्वासच ठेवू शकत नाही, विश्वास ठेवण्यास कठीण वाटणे असा या शब्दाचा इथे अर्थ निघतो आहे. आता मित्रांनो बघा कशा पद्धतीने लेखकाने इथे या शब्दाचा अर्थ टर्न केलेला आहे. बघा इथे मराठीमध्ये पण बघून घ्या, काहीतरी असे ज्यावर विश्वास ठेवणे कठीण, काहीतरी असे, समथिंग समथिंग म्हणजे काहीतरी विश्वास ठेवण्यास कठीण वाटणे. आता इथे जर कवितेचा जो स्टँजा जर आपण बघितला, सेकंड स्टँजामध्ये शेवटच्या दोन ओळी आहे त्यापैकी शेवटची दुसरी ओळ जर आपण बघितली तर इट इज सम ड्रीम दॅट ऑन द डेक. म्हणजे त्या डेकवर, त्या जहाजावर असं काही आहे की त्याच्यावर आपण विश्वासच ठेवू शकत नाही. इतका गहन अर्थ इथे कवीने काढलेला आहे. मित्रांनो, अशा पद्धतीने कवी ज्या पद्धतीने वेगवेगळ्या पद्धतीने शब्दांचा वापर करतात, असाच जर तुमचा अभ्यास व्यवस्थित राहिला तर तुम्ही स्वतः एखादी कविता जर तयार केली तर तुम्ही तुमचे स्वतःचे शब्द तिथे वापरू शकतात आणि त्याचा अर्थ मात्र तुम्हाला तिथे बाजूला लिहून द्यावा लागेल की या शब्दाचा अर्थ तुम्ही असं समजा, तरच ती कविता किंवा तुमचं लेखन समजेल. ही लेखकाची शब्दांची कला असते फिरवण्याची. आणि म्हणूनच हा इतका वेगळा शब्द जो आपण कधी विचार पण नाही करू शकत की त्याचा अर्थ कवी अशा पद्धतीने वापरू शकतो. ओके, तिथे सम ड्रीम्स हिअर समथिंग हार्ड टू बिलीव, काहीतरी असे ज्यावर विश्वास ठेवणे कठीण. त्यानंतर बघा 32 लिप्स म्हणजे होठ. होठ लिप्स म्हणजे काय? होठ, सगळ्यांनाच माहीत आहे. पेल PALE पुढचा शब्द आहे बघा, पेल. निस्तेज म्हणजे इथे बघा तिसऱ्या स्टँजामधला शब्द आहे मित्रांनो हा. तिसऱ्या स्टँजामधली जर ओळ आपण बघितली, माय कॅप्टन डज नॉट आन्सर, माझाही कॅप्टन उत्तर देत नाही, हिज लिप्स आर पेल अँड स्टील. म्हणजे त्यांचे होठ निस्तेज आहे. निस्तेज, ज्यामध्ये काही शक्ती नाही, जो होठ हलवूसुद्धा शकत नाही, अशा होठांना पेल असं म्हटलं जातं इंग्लिशमध्ये. मराठीमध्ये निस्तेज असं म्हटलं जातं. ओके,
आता पुढचा शब्द बघा स्टील. इथे शांत आणि स्तब्ध. स्टील हा शब्द आपण बऱ्याचदा ऐकतो मित्रांनो, स्टील असणे म्हणजे शांत किंवा स्तब्ध. आता साधा अर्थ आहे त्यामध्ये, म्हणजे नवीन त्यामध्ये असं काही नाही आहे. शब्द हा सोपा शब्द इथे वापरलेला कवीने. ओके, आता हे सगळे शब्द जवळपास सोपीच आहेत, पण तरीसुद्धा आपण ते समजून घेऊया. पल्स, पल्स म्हणजे ठोके. मग ते हृदयाचे ठोके असतात, आपले नाडीचे ठोके असतात. आता इथे स्टँजा थर्डमध्ये दुसरी ओळ बघा वरतून. माय फादर डज नॉट फील माय आर्म, ही हॅज नो पल्स नॉर विल. म्हणजे माझे वडील, आता इथे कवीने अब्राहम लिंकन यांना फादर अशी उपमा दिलेली आहे. म्हणजे माझे पिता हे माझ्या हातांचा स्पर्श त्यांना जाणवू शकत नाही आहे. माझे हात त्यांच्या डोक्याखाली आहे, त्यांचं डोकं माझ्या हातात आहे, परंतु त्यांना त्यांची जाणीव नाही आहे. का जाणीव नाही आहे? कारण त्यांचे ठोके नाही आहे. म्हणजे त्यांचं हृदयाची जी धडधड आहे, ती धडधड थांबलेली आहे. त्यांचे पल्स थांबलेले आहे. आणि मित्रांनो, एकदा पल्स थांबले की विषय संपवतो तिथे, म्हणजे हृदय बंद होतं. अशा पद्धतीने इथे पल्सचा अर्थ दिलेला आहे. त्यानंतर विल, विल डब्ल्यू आय डबल एल विल म्हणजे इच्छा. विल पॉवर, इच्छाशक्ती. आपण हा विल शब्द बऱ्याचदा बघतो आणि या विलचे वेगवेगळे अर्थ निघतात. म्हणजे एक विल जो असतो तो ॲक्च्युली सहाय्यकारी क्रियापद म्हणून वापरला जातो फ्युचर टेन्समध्ये. खास करून फ्युचर टेन्समध्ये या विलचा जास्त करून वापर केला जातो. आणि दुसरा अर्थ याचा, विलचा अर्थ आहे, विलचा अर्थ आहे इथे इच्छा. आणि एक विल म्हणजे इच्छा मरणपत्र, असा सुद्धा त्याचा अर्थ होतो. ओके, आता त्यानंतर बघा पुढचा शब्द आलेला आहे अँकर्ड. अँकर्ड, आता जर आपण ओळ बघितली पुस्तकातली, म्हणजे कवितेतली तिसऱ्या स्टँजामधली तिसरी ओळ, यामध्ये दिलेलं आहे द शीप इज अँकर्ड सेफ अँड साऊंड. ॲक्च्युली इथे आपण काय अर्थ टाक लिहिलेला आहे, नांगर टाकले. ॲक्च्युली अँकरचा अर्थ नांगर टाकणे असाच होतो. शेतकरी ज्यावेळेस नांगर टाकतो म्हणजे त्याचं काम संपतं. सिम्बॉलिक अर्थ तिथे लावलेला आहे, तिथे काम संपतं शेतकऱ्याचं. इथे आपण पराजय मानणे असा सुद्धा अर्थ इथे म्हणजे स्पष्ट होतो आहे. द शीप इज अँकर्ड सेफ अँड साऊंड, म्हणजे ती तो ते जे जहाज आहे ते पोचलं आहे, त्याने नांगर टाकलं आहे, तो सुरक्षितरित्या इथे आला आहे, पोचला आहे. आणि नांगर टाकले म्हणजे पराजय झाला. तर का पराजय झाला तिथे? तिथे कॅप्टनच नाही आहे त्या शिपचा, म्हणून तिथे पराजय असा अर्थ आपण शक्यतो लिहिला आहे आपल्या परीने. ओके, आता अँकर म्हणजे काय? अँकर आपण बघतो, अँकर जे असतात कार्यक्रमांमध्ये सूत्रसंचालन करणारे असतात त्यांनासुद्धा अँकर म्हटलं जातं, सूत्रसंचालक. आता सूत्रसंचालक असल्यामुळे ते काय करत असतात? ते कार्यक्रमाला लीड करत असतात, ते तिथे कॅप्टन होत असतात त्या कार्यक्रमाचे. सगळ्या पाहुण्यांचा परिचय करून देणे, किंवा तिथे स्पर्धक जर असतील तर स्पर्धकांचा परिचय करून देणे, आणि ते कार्यक्रम पुढे नेत असतात. आणि आजकाल अँकरिंग हा जो भाग आहे तो खास करून टी व्ही जगतात फार प्रचलित झालेला आहे. टी व्हीच्या प्रत्येक कार्यक्रमामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे अँकर येत असतात, परंतु या सगळ्या जगामध्ये एकमेव अँकर असा आहे जो त्याचा प्रभाव अतिशय उत्तमरित्या पडतो आणि सगळी लोक त्याची नकल करण्याचा प्रयत्न करत असतात. आणि ते अँकर आहेत अमिताभ बच्चन. तुम्ही बघा त्यांचा कार्यक्रम कौन बनेगा करोडपतीपासून त्यांनी जी सुरुवात केली अँकरिंगला,
तर चांगले चांगले अंकर गायब होऊन गेले, परंतु ते आजही टिकून आहेत. शब्दांची पकड वगैरे, शब्दफेक, समोरच्या व्यक्तींना, सर्वसामान्य व्यक्तींना व्यवस्थित समजणे, या सगळ्या गोष्टी त्यामध्ये येत असतात. आणि म्हणून अँकरिंग करताना अशा पद्धतीने लोकांनी आपल्यावर विश्वास ठेवायला पाहिजे, इतक्या चांगल्या पद्धतीने त्यांच्याशी बोलावं लागतं. तर इथे जे अँकर आहेत, त्या अँकरचा अर्थ पण तोच आहे, ज्या पद्धतीने कार्यक्रमामध्ये तो अँकर सगळ्या लोकांना घेऊन चालतो, त्याच पद्धतीने एखादा अँकर जो असतो म्हणजे जहाजावरचा, तोसुद्धा लोकांना घेऊन चालतो, पूर्ण जहाजाला घेऊन चालतो. अशा पद्धतीने सुद्धा त्याचा अर्थ आहे. ओके, आता सेप अँड साऊंड पुढचा शब्द आपला बघा, 38 नंबरचा सेप अँड साऊंड. आता मित्रांनो, सेप म्हणजे सुरक्षित, साऊंड म्हणजे आवाज, परंतु ही फ्रेज आहे सेप अँड साऊंड. या दोघा शब्दांचा अर्थ निघतो एकत्रितरित्या जर हे शब्द उच्चारले गेलेत. सेफ अँड साऊंड म्हणजे काय? एकदम सुरक्षितरित्या, कोणताही धोका नाही, कुठलाही धोका नाही, सगळ्या धोक्यांना पार करून, असा या शब्दाचा अर्थ इथे घेतलेला आहे, म्हणजेच सुरक्षितपणे. त्यानंतर मित्रांनो, पुढचा शब्द आहे 39 नंबरचा ओयाज, जलप्रवास. आता इथे कवितेच्या ज्या तीन ओळी आहेत, तिसरी ओळ आहे तिसऱ्या स्टेंजामधली, त्यातला शब्द आहे इट्स ओयाज क्लोज अँड डन. म्हणजे त्याचा जलप्रवास आता थांबला आहे, बंद झाला आहे, पूर्ण झाला आहे, असं म्हटलेलं आहे. ओयाज नवीन शब्द आहे, थोडं लक्षात ठेवा. जलप्रवास म्हणजे जहाजाचा जो प्रवास आहे पाण्यामधून, तो संपलेला आहे, तो बंद झालेला आहे, जहाज सुरक्षितरित्या पोचलेला आहे, असं इथे कवितेतून कवीने स्पष्ट करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यानंतर पुढचा शब्द मित्रांनो 40 नंबरचा फिअरफुल ट्रीप. फिअरफुल ट्रीप म्हणजे भीतीपूर्वक प्रवास, भीतीदायक. याला भीतीदायक पण तुम्ही म्हणू शकता, इथे आपण ॲड करू शकतो भीतीदायक. म्हणजे इथे भीतीदायक प्रवास योग्य अर्थ इथे लागू शकतो या शब्दाचा. म्हणजे फेअरफुल ट्रीप होती ती, ॲक्च्युली तो जो प्रवास होता, फ्रॉम फेअरफुल ट्रीप द विक्टरशिप कम्स इन विथ ऑब्जेक्ट ओन, असं दिलेलं आहे वाक्य. म्हणजे अतिशय भयानक, भीतीदायक प्रवास होता तो, पण तो पार केला आहे, तो प्रवास संपला आहे, त्यावर जय मिळवलेला आहे, त्यावर विजय मिळवलेला आहे. विक्टर पुढचा शब्द मित्रांनो आपला 41 नंबरचा बघा इथे, 41 नंबर इथे गृहीत धरूया, हा 40 शब्द इथे गृहीत धरूया. ओके, तर इथे 41 शब्द बघा, विक्टर म्हणजे विजेता. आता विक्टरी, आता विक्टर हे काय नाऊन झालं मित्रांनो, आणि विक्टरी म्हणजे विजयी, विशेषण झालं एक प्रकारचं. तर विजय मिळवणारा विक्टर, यश मिळवणारा विक्टर. विक्टर एक बऱ्याचशा ठिकाणी, बऱ्याचशा लोकांचं नावसुद्धा असतं काही काही ठिकाणी, काही काही मोटरसायकलचंसुद्धा नाव आहे विक्टर, जर तुम्ही ऐकलं असेल तर. विजेता म्हणजे तुम्ही जर समजा एखादा खेळ जिंकून आलात आणि विजयी झालात, तुम्हाला बक्षीस मिळालं, देन यू आर विक्टर. तर तुम्ही तिथे विक्टर आहात, विक्टरी केली तुम्ही, विजय मिळवला तुम्ही, असा शब्द त्याचा अर्थ होतो. ऑब्जेक्ट पुढचा शब्द आहे 42 नंबरचा. ऑब्जेक्ट मित्रांनो आपण बऱ्याचदा बघितला, आपण हा शब्द खास करून जी सूत्र असतात आपली टेन्सची, जी टेन्सची सूत्र आहेत, समजा तुम्ही सिम्पल प्रेझेंट टेन्सचं सूत्र जर बघितलं, तर सब्जेक्ट प्लस वर्ब प्लस किंवा सब्जेक्ट प्लस वी1 प्लस ऑब्जेक्ट,
ऑब्जेक्ट म्हणजे काय? ध्येय. कर्म असं त्याला म्हटलं जातं ग्रामरमध्ये, परंतु इथे ऑब्जेक्टचा अर्थ आहे ध्येय किंवा उद्देश. ध्येय किंवा उद्देश, उद्देश पण तुम्ही म्हणू शकता इथे. चला ठीक आहे, आपण इथे उद्देश पण लिहूया अशा पद्धतीने. उद्देश हा सुद्धा अर्थ इथे होऊ शकतो मित्रांनो. तर इथे काय आहे की जी काही शिप आहे ती शिप विजयी झालेली आहे, तो विजेता जहाज आहे. जी काही ट्रीप आहे ती संपलेली आहे, भीतीदायक जो काही प्रवास आहे तो संपलेला आहे. आणि त्यांनी त्यांचं काय केलेलं आहे, तर ध्येय किंवा उद्देश मिळवलेला आहे, जिंकलेला आहे, असं तिथे दिलेलं आहे आपल्या पुस्तकामध्ये. त्यानंतर आहे एक्झुल्ट, 43 नंबरचा शब्द आहे मित्रांनो, एक्झुल्ट. आता इथे एक्झुल्ट या शब्दाचा अर्थ म्हणजे एक्झुल्ट ओ शोर अँड रिंग ओ बेल्स. एक्झुल्ट म्हणजे काय? आनंदी किंवा आनंदित. म्हणजे आनंदित सगळा शोर आहे. ओ शोर अँड रिंग ओ बेल्स, जे कवितेच्या ज्या शेवटच्या चार ओळी आहे तिसऱ्या स्टँजामधल्या, त्यातली पहिली ओळ, शेवटच्या चार ओळींमधली पहिली ओळ, त्या पहिल्याच ओळीमध्ये हा पहिला शब्द दिलेला, एक्झुल्ट म्हणजे आनंदित. आता आनंदित कशा पद्धतीने दिलेला आहे तिथे बघा. इथे हॅपीली आपण लिहू शकलो असतो, परंतु कसं असतं की या शब्दाचा अजून कुठेतरी वेगळा अर्थ आपल्याला बघायला मिळेल. म्हणून या कवितेपुरती मर्यादित अर्थ आपण समजून घेतो आहे. ओके, तर इथे असं कवी म्हणतो आहे की जो किनारा आहे तो किनाऱ्यावर जी लोकं आहेत ती आनंदित आहे. म्हणजे ओ शोर्स, ओ शोर्स, आता किनारा म्हटल्यावर तिथे तो आनंदित कसा होणार आहे? कारण तिथे लोक जमलेली आहेत, क्राऊडिंग पीपल्स आहे, मास आहेत, ते आनंदित आहे, म्हणजेच किनारा आनंदित आहे. असं सिम्बॉलिक तिथे दिलेलं आहे, सिम्बॉलिक शब्द तिथे दिलेला आहे मित्र. ओके, त्यानंतर आहे 44 नंबरचा शब्द मॉनफुल. मॉनफुल म्हणजे काय? व्हेरी सॉरोफुल, म्हणजे खूपच दुःखदायक. इथे शब्द दिलेला आहे बघा, व्हेरी सॉरोफुल, पुस्तकासुद्धा दिलेलं आहे मॉनफुल. मॉर्निंग आपण बघितलं सुरुवातीला हा शब्द, मॉर्निंग म्हणजे दुःख. ओके, शोक व्यक्त करणे आपण सुरुवातीला बघितलं, परंतु इथे हा जो शब्द आहे हा फुल इथे लावलेला आहे, सफिक्स लावलेला आहे. मौनला फुल हे सफिक्स लावलं आहे, आणि म्हणून हा त्याच्यामध्ये भर टाकतो आहे. कशाची? दुःखाची भर टाकतो आहे. म्हणजे दुःख कसं आहे? तर खूपच दुःख आहे, अति दुःख आहे, असं इथे म्हटलं गेलेलं आहे. ओके, तर इथे जे दिलेलं आहे ते आपण बघूया. म्हणजे हा शब्द ज्या पद्धतीने वापरलेला आहे, बट आय विथ मॉनफुल, पण मी खूपच दुःखदायक असं आहे. तर दुःखदायक कशामुळे आहे? तर ट्रेड, 45 नंबरचा शब्द आहे बघा मित्रांनो. त्याच्याच पुढचा शब्द दिलेला आहे ट्रेड, म्हणजे काय? फूट स्टेप्स, धड्यामध्येच याचा अर्थ दिलेला आहे, सॉरी कवितेमध्ये ज्याचा अर्थ दिलेला आहे, शेवटचा शब्द दिलेला आहे तिथे. तर ट्रेड फूट स्टेप म्हणजे पावले किंवा पावले, म्हणजे माझे पावले कसे आहे? तर अतिशय खूपच दुःखदायक आहे, मला दुःख झालेलं आहे. लोक आनंद साजरा करत आहे, लोकांना माहीत नाही, लोक बेल्स वाजवत आहे, तुतारी वाजवत आहे, हार पुष्पगुच्छ घेऊन आलेले आहे, परंतु माझी जे पावलं आहेत, कवी च्या ह्या भावना आहे, माझी जी पावलं आहे ती कशी आहे? तर ट्रेड झालेली आहे. ट्रेड म्हणजेच माझी जी फुटस्टेप आहे, माझी जी पावलं आहे ती दुःखदायक झालेली आहेत. आता मित्रांनो, ट्रेड हा जो शब्द आहे हा आपण फार वेगळ्या पद्धतीने वापरलेला जातो. ट्रेड म्हणजे काय असतं? की एखाद्या गोष्टीचं चलन असणे, त्यालासुद्धा ट्रेड असं म्हटलं जातं. म्हणजे एखादी गोष्टीचं भरपूर चलन आहे,
पुढे भारतामध्ये असेल किंवा जगामध्ये एक एखादी वस्तू असेल, एखादा व्यक्ती असेल, कोणी असेल, तर त्यालासुद्धा ट्रेड असं म्हटलं जातं. आणि इथे फूट स्टेप दिले, आता फूट म्हणजे पावले आणि स्टेप म्हणजे काय, तर तेच पावले. आता स्टेप आणि फूट दोघी वेगवेगळे शब्द आहेत. या स्टेपचा अर्थ कधीकधी पायऱ्या म्हणून वापरला जातो. ज्या पायऱ्या असतात, जिन्यावरच्या पायऱ्या असतात, त्यांनासुद्धा स्टेप म्हटलं जातं. आणि त्या पायांच्या पायऱ्या असतात असंसुद्धा आपण म्हणू शकतो. ओके, तर इथे हा शब्द ट्रेडचा अर्थ आपण इथे अशा पद्धतीने स्पष्ट केलेला आहे. त्यानंतर फलन, 46 नंबरचा शब्द, शेवटचा शब्द आहे मित्रांनो आपल्या या कवितेचा, 46 नंबरचा शब्द. फालन म्हणजे काय? खाली पळलेले. फालन कोल्ड अँड डेड अशी ओळ आहे कवितेच्या शेवटी. आणि प्रत्येक स्टँजाच्या शेवटी हा शब्द आलेला आहे. तीनच स्टँजा आहे आपल्या कवितेमध्ये, त्यापैकी प्रत्येक स्टँजामध्ये दिलेले बघा, फालन कोल्ड अँड डेड, फालन कोल्ड अँड डेड, फालन कोल्ड अँड डेड. फाल फेल, फेलचं हे तिसरं रूप आहे फालन. तर फालन म्हणजेच काय? पूर्णपणे खाली पडलेले. म्हणजे इथे पडण्याची जी क्रिया आहे ती पूर्ण झालेली आहे, खाली पडण्याची, असं इथे कवीला सांगायचं आहे. मित्रांनो, इथे आपले जे शब्द आहे, आपण पूर्णचे पूर्ण शब्द इथे संपवलेले आहे. बरीचशी चर्चासुद्धा आपण केली मित्रांनो या विषयावर. तर अशा पद्धतीने तुम्ही शब्द समजून घ्या, व्यवस्थितपणे मन लावून ऐकून घ्या, जेणेकरून तुम्हाला फक्त भाषांतर नाही करणार. आपली सवय काय असते, आपण फक्त भाषांतर बघतो की या शब्दाचा अर्थ असा होतो, पण बऱ्याचदा मराठीचा अर्थसुद्धा मुलांना कळत नाही. एखादा शब्द मराठीमध्ये जर असेल तर त्याचा अर्थ कसा लावायचा, कशा पद्धतीने तो एक्सप्लेन करायचा हे सुद्धा माहीत नसतं. आणि तेच काम आपण करतो. आपण प्रत्येक शब्द, कविता असेल, धडा असेल, त्या धड्यामध्ये तो शब्द कसा वापरलेला आहे, कवितेमध्ये तो शब्द कसा वापरलेला आहे, त्याचा अर्थ आपण कशा पद्धतीने स्पष्ट करायला पाहिजे, या सगळ्या गोष्टींचं आपण काय करत असतो, त्यामध्ये एक्सप्लेन करत असतो, त्या गोष्टी सांगत असतो विद्यार्थ्यांना. तर ठीक आहे मित्रांनो, इथे शब्द आपले संपलेले आहे. आपण आता काय करूया, इथे एक इंग्लिश वर्कशॉप आहे, यानंतर इंग्लिश वर्कशॉप आपण बघून घेऊया. ओके, तर इथे बघा मित्रांनो, शब्द संपल्यानंतर वर्कशॉप दिलेलं आहे आपल्या पुस्तकामध्ये. वर्कशॉपचे प्रश्न अगोदर आपण समजून घेऊया की काय प्रश्न विचारलेले आहेत, आणि मग नंतर यांची रायटिंगमध्ये आपण नंतर बघूयात. ओके, इथे दिलेलं आहे बघा, पहिला प्रश्न दिलेला आहे आपल्या पुस्तकामध्ये. वर्कशॉपचा पहिला प्रश्न आहे, पिक आउट फ्रॉम द पोएम ऑल वर्ड्स रिलेटेड टू शिप, मेक अ लिस्ट ऑफ देम इन अ वर्ड रजिस्टर. म्हणजेच काय मित्रांनो, इथे तुम्हाला कवितेमध्ये जे काही शब्द आलेले आहेत शिप संबंधित, म्हणजे जहाजासंबंधित जी काही शब्द आलेले आहेत त्या शब्दांची तुम्हाला यादी तयार करायची आहे. ती शब्द अगोदर तुम्हाला निवडायची आहेत, पिकआउट करायची आहे, म्हणजे उचलायची आहेत, लिहायची आहेत, ओळखायची आहेत. मेक अ लिस्ट ऑफ देम, मग त्यांची लिस्ट बनवायची आहे, यादी तयार करायची आहे. इन अ वर्ड रजिस्टर, आणि त्यांची नोंद करायची आहे, त्या शब्दांची अर्थात लिहायचं आहे. तर इथे पहिला जो शब्द दिलेला आहे तो बघा, इथे ए उदाहरण दिलेलं आहे पोर्ट, आणि इथे जी शब्द दिलेला आहे अँकर्ड. तर कवितेमध्ये जहाजाशी संबंधित कॅप्टन हा सुद्धा जहाजावर असतो. ओके, तर त्यांची आपल्याला लिस्ट काढायची आहे. आपण बघूया उत्तर, ज्यावेळेस आपण असं बघू रायटिंगमध्ये त्यावेळेस डायरेक्टली तुम्हाला उत्तर देणार आहे मी. तर इथे आपल्याला ए बी सी डी ई एफ जी एच इतके शब्द फिल करायचे आहे. ओके, त्यानंतर सेकंड क्वेश्चन आपण इथे बघतो आहे, रीड द पोएम अगेन अँड कम्प्लीट द फॉलोइंग सेंटेन्स. आता ही कविता आपल्याला काय करायची, पुन्हा वाचायची आहे.
आणि खालील ज्या काही ओळी आहे त्या आपल्याला पूर्ण करायच्या आहे. कम्प्लीट द फॉलोइंग सेंटेन्स. द कॅप्टन लाईज ऑन द डेक. म्हणजे कॅप्टन हा काय तर खाली पडलेला आहे, जहाजावर आळवा पडलेला आहे. मग त्याच्या पुढची ओळ काय असेल, तो कशा पद्धतीने पडलेला आहे, ते आपल्याला कवितेच्या ओळींमधून शोधून लिहायचं आहे. ओके, म्हणजे द कॅप्टन लाईज ऑन द डेक. कॅप्टन आळवा पडलेला आहे ऑन द डेकवर, जहाजावर. मग पुढची ओळ यामध्ये आपल्याला ॲड करायची आहे, तो कसा पद्धतीने पडलेला आहे. त्यानंतर द कॅप्टन डझंट आन्सर ॲज बी असं दिलेलं आहे की कॅप्टन जो आहे, कॅप्टन उत्तर देत नाही आहे. कॅप्टन उत्तर देत नाही आहे, कॅप्टनला बोलणं सुचत नाही आहे असा त्याचा अर्थ आहे. ॲज म्हणजे जणू काही, कॅप्टन उत्तर देत नाही, जणू काही म्हणजे जसे काही. जसे काय आहे, का उत्तर देत नाही आहे, त्याचं जे रिझन आहे ते आपल्याला इथे लिहायचं आहे. का उत्तर देत नाही आहे तो, त्याला बोलायचं नाही आहे की त्याची इच्छा नाही आहे की काय झालेलं आहे, हे आपल्याला कविता वाचल्यानंतरच कळणार आहे. त्यामुळे आपल्याला पुन्हा एकदा कविता वाचायची आहे असं प्रश्नामध्ये सुद्धा दिलेलं आहे. ओके, तिसरं बघा, कॅप्टन डज नॉट फील एनिथिंग. म्हणजे कॅप्टनला काहीच फील होत नाही आहे, म्हणजे कशाची संवेदना होत नाही आहे, काहीही वाटत नाही आहे. नेमकं काय आहे, प्रॉब्लेम काय झालेला आहे, तर त्याचं उत्तर आपल्याला नंतर बघायचं आहे. त्यानंतर द बिगुल अँड फ्लॅग आर, म्हणजे बिगुल रणशिंग तुतारी आणि फ्लॅग म्हणजे झेंडे आहेत, तर काय आहेत झेंडे आणि बिगुल काय आहेत, तर त्याचं वर्णन कसं आलेलं कवितेमध्ये ते आपल्याला इथे लिहायचं आहे. अशा पद्धतीने मित्रांनो हा पहिला आणि दुसरा प्रश्न आहे. ओके, त्यानंतर चौथा तिसरा प्रश्न आपण बघणार आहोत. बघा तिसऱ्या प्रश्नामध्ये काय दिलेलं आहे तोही समजून घेऊया आणि मग नंतर उत्तर बघूया आपण. म्हणजे कसं आहे, अगोदर प्रश्न समजून घेऊया. ओके, हा बघा हा तिसरा प्रश्न आपल्या समोर. द पोएम हॅज डायरेक्ट रेफरन्स टू द असॅसिनेशन ऑफ प्रेसिडेंट अब्राहम लिंकन ऑन 15 एप्रिल 1865 आफ्टर द सिव्हल वॉर वॉज ओन. बघा मित्रांनो, हे फार जनरल नॉलेजसाठी तुमच्या कामात येईल की 15 एप्रिल 1865 अब्राहम लिंकन यांची हत्या झालेली आहे. ते काय प्रेसिडेंट आहे अमेरिकेचे होते. आफ्टर सिव्हिल वॉर वॉज ओन, म्हणजे तो वार त्यांनी जिंकला होता, युद्ध त्यांनी जिंकलं होतं आणि शत्रूंनी त्यांना ठार केलं होतं. बा अजून काही आहे, पुढे काय करताय काही नाही माहीत या हिशोबाने. म्हणजे पुढे अजून काहीतरी, हा व्यक्ती जर एवढं मोठं युद्ध जिंकू शकतो, अजून पुढे याची काय कामगिरी असू शकते, किंवा हा व्यक्ती अजून काय परिवर्तन घडवू शकतो, तर कदाचित शत्रूंना ते परिवर्तन मान्य नसावं. कदाचित शत्रूंना ते परिवर्तन मान्य नसावं आणि म्हणून त्यांनी त्यांची एक प्रकारे हत्या करून टाकलेली होती. मित्रांनो आता आपल्याला प्रश्न काय विचारलेला आहे, बघा, मॅच द सिम्बॉल्स इमेज इन कॉलम ए विथ व्हॉट दे रेफर टू इन कॉलम बी. मॅच द सिम्बॉल इमेजेस. आता सिम्बॉल म्हणजे एक प्रकारचे चिन्ह, एक प्रकारची इमेज चित्र जे दिलेलं आहे एमध्ये, आणि त्यांचा काय संदर्भ आहे तो संदर्भ बीमध्ये दिलेला आहे. म्हणजे मित्रांनो इथे जे आहे सिम्बॉलिक दिलेलं आहे आणि त्याचा संबंध काय आहे इथे दिलेला आहे, म्हणजे द शिप. शिप हे सिम्बॉल आहे, एक प्रतीक आहे, एक चिन्ह आहे, परंतु त्याचा कशा पद्धतीने उल्लेख केलेला आहे कवितेमध्ये ते आपल्याला
आपल्या कवितेमधून बघायचं आहे. ओके, आता इथे जे प्रश्न दिलेले बघा काय काय दिलेले आहे. द शिप एक सिम्बॉल आहे जहाज. द फिअरफुल ट्रीप वयाज म्हणजे अतिशय भीतीपूर्वक असा प्रवास, म्हणजे तो ट्रीप म्हणजे प्रवास आणि वयाज म्हणजे जलप्रवास. तर भीतीदायक असा जलप्रवास किंवा फक्त प्रवास, तर हे काय दर्शवतं आहे आपल्याला, त्याचा संदर्भ इथे कसा आलेला आहे या कॉलममध्ये बीमधून, इथून आपल्याला ते आन्सर लिहायचं आहे. ओके, त्यानंतर इथे दिलेलं आहे द बेल्स रिंगिंग. द बेल्स रिंगिंग, तर रिंगिंग म्हणजे काय, सॉरी हां द बेल्स रिंगिंग, सॉरी मला असं वाटतं द पोर्ट राहील आपलं. द पोर्ट, पोर्टचा काय सिम्बॉल राहिला इथे ते आपल्याला लिहायचं आहे. पोर्ट काय म्हणून इथे याचा संदर्भ आलेला आहे तो आपल्याला लिहायचा आहे. त्यानंतर द बेल्स रिंगिंग पोर्ट आहे म्हणजे जे काही आहे त्याला आपण काय म्हणतो तुतारी वगैरे किंवा वाजंत्री वगैरे किंवा एखादी घंटा वगैरे. घंटा वाजताय, घंटा वाजताय, तर त्याचं काय सिम्बॉल आहे इथे, ते सिम्बॉलिक जे उदाहरण आहे त्याचे बी कॉलममध्ये ते आपल्याला शोधायचं आहे. त्यानंतर कॅप्टन, कॅप्टनचा काय अर्थ आहे, कॅप्टन म्हणजे काय, तर कॅप्टन हा जो शब्द आहे हे कशाचं सिम्बॉल आहे, कोण कॅप्टन, कुठला कॅप्टन असं इथे सांगितलेलं आहे. तर आपल्याला काय करायचं आहे की या ए कॉलममधूनच व्यवस्थित समजून बी कॉलममधली उत्तरं लिहायची आहेत. त्यानंतर मित्रांनो आहे अँकर्ड सेफ, सुरक्षितरित्या आणणे किंवा आणले किंवा नांगर टाकले सुरक्षितरित्या, त्याचं काय इथे आहे सिम्बॉलिक ते इथे आपल्याला द्यायचं. त्यानंतर नो पल्स नॉर व्हील म्हणजे ठोके पण नाही आहे नाही इच्छा आहे. आता ही झाली सिम्बॉलिक आणि यांची जी आन्सर आहे ती बीमध्ये, तर हे समजून घेऊया आणि मग समजल्यानंतर बघा तुम्हाला काय योग्य वाटतं, तुम्ही स्वतः उत्तर लिहू शकतात का हे चेक करायचं आहे. अन्यथा आपण रायटिंगमध्ये यानंतर देणारच आहोत, अगोदर आपण काय करतो आहे तर इंग्लिश वर्कशॉप समजून घेतो आहे. ओके, आता इथे बघा ज्या पद्धतीने आपण ए कॉलमचे 7 पूर्ण शब्द वाचलेत, उदाहरणं वाचलेत, त्या पद्धतीने आता बी कॉलममध्ये बघूया. ए व्हिक्टरी इन द वॉर, ए काय आहे म्हणजे युद्धातला विजय. द प्रेसिडेंट ऑफ यू एस ए म्हणजे युनायटेड स्टेट ऑफ अमेरिका. मी यू एस एचा अर्थ बऱ्याचदा सांगितलेला आहे, याचं लॉंग फॉर्म आहे युनायटेड स्टेट ऑफ अमेरिका. आता अमेरिका हा देश आहे परंतु त्यामध्ये सगळी जी राज्यं आहेत ती युनायटेड झालेली आहेत, म्हणजे अशी एकत्रित झालेली आहेत आणि म्हणून त्याला यू एस ए म्हटलं जातं. मित्रांनो ज्या पद्धतीने आपल्या भारतामध्ये वेगवेगळी राज्यं आहेत, गुजरात महाराष्ट्र किंवा पश्चिम बंगाल आहे पंजाब आहे, ही ज्या पद्धतीने राज्य आहेत त्याच पद्धतीने अमेरिकेमध्ये सुद्धा राज्य आहेत, परंतु आपल्याकडे जे अधिकार पंतप्रधानांना असतात म्हणजे स्वयं डिसिजन घेण्याची पॉवर असते जो पूर्ण देश मानेल, तसं अमेरिकेमध्ये तसं नसतं. कारण अमेरिका हा जो देश आहे तो वेगवेगळ्या राज्यांनी तयार झालेला आहे एकत्रित होऊन, तर तिथे प्रत्येक राज्याचा जो कोणी प्रमुख असतो त्याचे डिसिजन मुख्य मानले जातात. मग पूर्ण अमेरिकाचा जर समजा एखादा प्रमुख असेल तर त्याचे आदेशांचं पालन करणे किंवा न करणे हा नंतरचा भाग आहे, हा नंतरचा भाग आहे. परंतु इथे काय आहे की प्रत्येक राज्याला असा स्वतंत्र अधिकार दिलेला आहे अमेरिकेमध्ये की ते आपले डिसिजन घेऊ शकतात. आणि बऱ्याचदा काय असतं की अशा देशामध्ये राज्य आणि स्टेट आणि नॅशनलमध्ये फार फरक जाणवतो तिथे अमेरिकेमध्ये. ते ही गोष्ट तुम्ही समजून घ्या की अमेरिका कसं बनलेलं आहे, तर वेगवेगळ्या राज्यांना एकत्र करून एक देश बनलेला आहे आणि प्रत्येक राज्याला ही वेगळे अधिकार आहे.
ज्या पद्धतीने आपल्याकडे मुख्यमंत्री असतो आणि समजा एखादा कायदा जर पंतप्रधानांनी काढला पूर्ण भारतासाठी तर तो त्या आपल्या राज्यातील मुख्यमंत्र्यालासुद्धा मान्य करावं लागेल, तो त्याला विरोध करू शकत नाही. परंतु अमेरिकेमध्ये या उलट आहे. यामध्ये जे अँकर असतात म्हणजे जे काही राज्याचे प्रमुख असतात, स्टेटचे प्रमुख असतात, त्यांचे निर्णय महत्त्वाचे असतात प्रेसिडेंटपेक्षा. ओके, त्यानंतर युनायटेड स्टेट ऑफ अमेरिका इथे दिलेलं आहे, द युनायटेड स्टेट ऑफ अमेरिका, तर हे कशाचं सिम्बॉल आहे इथे आपण नंतर ते बघणार आहोत. त्यानंतर लाईफलेस डेड. लाईफलेस म्हणजे काय? जीवरहित, ज्यामध्ये प्राण नाही आहे, प्राणरहित, अर्थात डेड म्हणजेच मृत्यूमुखी पडलेला. त्यानंतर आहे डेथ, द डेथली सिव्हिल वॉर, म्हणजे अतिशय मरणासन्न अवस्थेमधील युद्ध, असं त्याचा अर्थ होतो. तर इथे द्यायचं आहे तुम्हाला काय आहे. त्यानंतर जी आहे पीस आफ्टर विनिंग द वॉर, म्हणजे शांतता, अतिशय शांतता युद्ध जिंकल्यानंतरची किंवा युद्ध जिंकत असतानाची शांतता. पीस आफ्टर वॉर, पीस आफ्टर विनिंग द वॉर. ओके, तर मित्रांनो अशा पद्धतीने आपण ही सगळी शब्द इथे बघितलेली आहे, समजून घेतलेली आहे. आपण डायरेक्ट याच्यानंतर उत्तर बघूया, आपण तुम्हाला सांगणारच आहे. त्यानंतर मित्रांनो पुढचा प्रश्न फोर्थ नंबरचा आपण बघूया. फोर्थ नंबरचा प्रश्न आहे फिगर ऑफ स्पीचच्या बाबत. हा प्रश्न आहे मित्रांनो, आणि आपलं फिगर ऑफ स्पीचवर बऱ्याचदा बोलणं झालेलं सुद्धा आहे. हे सुद्धा बघूया या प्रश्नामध्ये काय दिलेलं आहे, प्रश्नाचा अर्थ अगोदर समजून घेऊया आणि मग पुढच्या कामाला वळूया. फोर्थ ए दिलेला आहे, द फिगर ऑफ स्पीच. मला असं वाटतं दोघी प्रश्न जे आहे ए हा इथे जर समजा ए आहे तर बीसुद्धा याच्याशी संबंधित असेल. अगोदर हा प्रश्न समजून घेऊया. द फिगर ऑफ स्पीच, द फिगर ऑफ स्पीच ॲपॅस्ट्रॉप एक्झिस्ट थ्रू आउट द पोएम, म्हणजे अपॉस्ट्रॉप हे इथे अलंकारिक भाषेचं जे काही अलंकार वापरलेला आहे ॲपॅस्ट्रॉप पूर्ण पोएममध्ये अस्तित्वात आहे. ते पिकआउट लाईन्स वेअर द पोएट डिरेक्टली ॲड्रेसेस, म्हणजे पिकआउट लाईन्स वेअर द पोएट डिरेक्टली ॲड्रेसेस, म्हणजे कवितेतल्या काही ओळी काढा, कवितेतल्या काही ओळी लिहा किंवा काढा वेअर द पोएट डिरेक्टली ॲड्रेसेस, म्हणजे जिथे कवी हा प्रत्यक्ष संभाषण करतो आहे, प्रत्यक्ष लोकांशी संवाद साधत आहे. अशा पद्धतीने आपल्याला ते अशा ओळी लिहायच्या आहे. म्हणजे तुम्हाला याचा अर्थ कळायला का मित्रांनो, ॲपॉस्ट्रॉफ म्हणजे काय? कोणी जर समजा हजर नाही आहे एखाद्या ठिकाणी तर त्याला डायरेक्ट ॲड्रेस करणे, त्याच्याशी डायरेक्ट संवाद साधणे, त्याला ॲपॉस्ट्रॉफ असं म्हटलं जातं. आपण मागच्या एका व्हिडिओमध्ये ॲपॉस्ट्रॉफ बघितलेलं आहे फिगर ऑफ स्पीच, तुम्ही तो पुन्हा एकदा बघून घ्यायचा आहे, म्हणजे तुम्हाला थोडीशी आयडिया मिळून जाईल. तर बघा इथे तीन ओळी दिलेल्या आहेत. द डेट कॅप्टन ए दिलेलं आहे, त्यामध्ये आपल्याला दोन ओळी यामध्ये फील करायच्या आहेत की डेट कॅप्टनसाठी कशा पद्धतीने कवीने डिमांड केलेली आहे आणि कशा पद्धतीने कवी कॅप्टनला आवाज देतो आहे. ते एक उदाहरण इथे लिहायचं आहे. त्यानंतर अजून काय आहे कॅप्टनच्या बाबत, म्हणजे मृत्यूमुखी पडलेल्या कॅप्टनच्या बाबत कवीच्या मनामध्ये काय काय विचार घडत आहे ते आपल्याला इथे लिहायचं आहे. त्यानंतर बी आहे मित्रांनो ग्रीप इन इज हार्ट. या ग्रीपचा अर्थ काय आहे? तर दुःख, आणि ते दुःखही कसं आहे तर भयंकर दुःख आहे अतिशय. तर द ग्रीप इन इज हार्ट म्हणजे हृदयातील, त्याच्या हृदयातील मोठे दुःख. कसं ते प्रकट झालेलं आहे, कोणत्या ओळीतून ते प्रकट झालेलं आहे, त्या आपल्याला इथे वन आणि टू म्हणजे दोन ओळी लिहायच्या आहेत. ओके, त्यानंतर आहे सी, द सी शोर.
द सी शोर म्हणजेच सागराचा किनारा. तर सागराच्या किनाऱ्याच्या बाबत कशा पद्धतीने कवीने डायरेक्टली त्याला आपण काय म्हणतो की ॲड्रेस केलेला आहे, म्हणजे सी शोर नाही आहे तिथे, हजर नाही आहे, परंतु तरीसुद्धा त्यांच्याशी संवाद साधलेला आहे, बोललेला आहे. तर कशा पद्धतीने बोललेलं आहे ते आपल्याला इथे द्यायचं आहे. आणि त्या किनाऱ्यावर ॲक्च्युली काय अवस्था आहे, काय परिस्थिती आहे, त्याचं वर्णन कवीने केलेलं आहे, आपल्याला सांगितलेलं आहे. तर इथे अशा पद्धतीने आपल्याला ते उत्तर लिहायचं आहे. तर मित्रांनो, इथे आपण जवळपास चार प्रश्न ही समजून घेतलेली आहे इंग्लिश वर्कशॉपची. पुढच्या लेक्चरमध्ये आपण इतरही प्रश्न समजून घेऊया आणि मग डायरेक्टली यांची आन्सर रायटिंगमध्ये बघूया. तर मित्रांनो, या लेक्चरमध्ये आपण इथे थांबतो आहे. धन्यवाद. थँक्यू.